ना काय सांगू तुम्हाला, म्हणजे मला असं कधी कधी वाटतं ना, तुम्ही जर का सर्व जवळ हे बघा, हे आता कशी तयार झाले ते काय. हां अरे अय्या, हे तर माहीतच नाही आपल्याला. बाबाच्या बाजूला चिपकून आहे. आपले जे सबस्क्रायबर आहेत ना, आपल्या ज्या ताई आहेत, त्यांनी गिफ्ट पाठवलं आणि त्यांनी सांगितलं होतं कुणालच्या बाबांना की प्रियाताईंना आम्हाला फोन करायला सांगा. अरे सगळं बाप रे, हे बघा ह्यांनी काय आता सकाळी सकाळी केलेलं आहे. छी छी छी, दे इथं सगळा कापूस बिपूस काढून उशीमधला गादीतला. हा नंतर मगापासून दंगा चालू आहे दोघांचा. मी म्हटलं काय करतं, दे इथे वाग्या. छी याची खायचं नाही, चिची नाही खायचं, दे काठी घेऊ टाक, काढ तोंडात ना. खूप मस्ती करतात, खूप मस्ती चालू आहे ते दोघांची मगापासून. हा एक 10 मिनटं झालं तर चालू आहे. मी आपल्या किचनमध्ये चहा ठेवायला गेली होती. खूप फटके पडणार दोघांना, शांत राहा जरा. हां सगळं ओरबाडून काढलं, सगळं खाली तर शेरवा अंतरून काढायचं बाकी आहे. मी अगोदर चहा ठेवू दे, कुणालच्या बाबांसाठी चहा ठेवला आहे आणि मग म्हटलं बाकीचे कामं करूया. आता ह्यांचा दंगा झाला. उतर खाली, उतर खाली. हां बघा तिथे गपचूप. वाघ्या बघा कसं शरीफ बनलंय. वागू तुझा आता मस्ती करत होता मग अशी. आणि आज भरपूर काम आहे. ते बघा ते समोर सगळं सामान आणलं होतं ना कुणालच्या बाबांनी, धान्य वगैरे आहे ते सगळं ठेवायचं आहे. मेन काम आहे ते आज. चला नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी प्रिया पवार आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये. तर चहा वगैरे पिऊन झाल्यानंतर म्हणजे सगळी कामं आज बाजूला ठेवलेली आहेत आणि आपल्या झाडांचं निरीक्षण. म्हणजे कुणालचे बाबा काल संध्याकाळी की नाही उशिरा आले आणि मग त्यांचं सर्व आवरेपर्यंत काळोख झाला होता. त्याच्यामुळे झाडांचं त्यांचं बघणं ना बाकी राहिलं होतं. तर आता सकाळी सकाळी पहिलं तर झाडांचं चालू आहे, त्यांचं वेलीमध्ये निरीक्षण चाललं आहे, काय धरलं आहे किती धरलं आहे ते. तर त्याला तुमच्याशी पण शेअर करते, तुम्हाला पण दाखवते मी. म्हणजे चिबूड वगैरे आपले आलेले आहेत, नव्याने पण काही काही धरलेले आहेत, किती मोठे झालेत आकाराने ते पण दाखवते. चला बघूया काय आलं. हे बघा हे 2 बछडे बघा आलेत बाहेर. चला इकडे या, साईडला या, बागा इकडे या. आणि ते बघा ते तर कधीच गेलेले आहेत. काय आलं, कुठल्या नवीन वेलीची. ह्या साईडला पण बघा नवीन वेली लावल्या होत्या ना. आणि आज हे दोघं जण काय घराच्या बाहेर पडतच नाही, ते बाबाच्या मागच आहेत आज सकाळपासून. काय रे वाग्या शेरू. हां दुधी बघितल्या, भोपळा भोपळा किती काटे आहेत नवीन वेलीला ना. एक मिनटं मी पण जरा आतमध्ये जाते. आता काढायच्या आहे का, आता ह्या तयार झाल्या. त्याशी आम्ही कधी बघितल्या का, परवाशी बघितलेल्या. आता ह्या काढूया आज. काकड्या बघा काय लटकतात त्या. तिकडनं भोपळा आपला बघायला पाहिजे. भोपळा मस्त झाला आहे, मला वाटतं धरला असेल भोपळा. इकडची वेल बघितली, ही इथे आहे ना नवीन काकडीची दुसरी. हा त्या दोन्ही धरल्या, दोन्ही साईडला फळं बारकी बारकी दिसतात. त्याला मोठ्या मोठ्या फळं काढायची आहेत का. हा ते काकड्या काढायला पाहिजे, तयार झाल्यात ना त्या. हे गवत पहिलं इकडचं काढायला पाहिजे, काढून टाकायचं सगळं. इकडे आता सगळं जाम झालंय ना. हे सगळं साफ करायला पाहिजे. आज इकडेच करा साफसफाई. त्यावेळेला भोपळ्याचं ते परागीकरण करण्याची गरजच नाही आपल्याला, इतक्या हे आहेत ना. खूप मस्त झालंय भोपळ्याची वेल माहिती आहे. आणि फुलं पण बघ कशी शेरू ना. काय भर आला नुसता दुधीचा, तर इतका भर आहे ना काय सांगू तुम्हाला. म्हणजे मला असं कधी कधी वाटतं ना, तुम्ही जर का सर्व जवळ असता ना तर तुमच्या घरी मी म्हणजे घरपोच केली असती, इतकं असं मला हे होतं. इथे इथे फळ ना होतं भोपळ्याचं, धरलं ना, तयार झाले ना. हां होईल होईल. ती फुलं घे ना जमा करून, भाजीमध्ये कामाला येतील. नाही ना चांगली आहे ती, सुकलेलं असं काय नसतं. त्याशी मी काढली, मी भाजी केली होती आत्ताच. हे बघा समोर बघा दुधी कशा तयार झाल्यात, तुम्हाला झूम करून दाखवते. त्या हलव्यासाठी पाहिजे म्हणून मी ठेवल्या होत्या. तुझ्यासाठी आता हलवा बनवते ना, तुम्ही दोघं जण खाल ना आवडीने. आता हे जरा ना सगळं ना काढून घेते आणि तुम्हाला पण मी दाखवते. काकड्या बघा किती तयार झाल्यात त्या परत जरा लांब आहेत. 1 मिनटं. ह्या बघा सगळं तयार झालं आहे, ते काढून ठेवूया फटाफट. ही छुटकी बघा, छुटकी. काय
कोण? माशी. मधमाशी. मधमाशी नाही, हम्म. माशी दुसरी येते होती. हा भोपळा ढाकून ठेवले पाहिजे. भोपळ्याचं फळ आलं ना की दुसऱ्या कपडा टाकायचा, कपडा. हे झालं की कपडा टाकला पाहिजे. आपण मागच्या टायमाला गेलो होतो, गेल्या वर्षी तसंच करायचं. तेच केलं पाहिजे. चला ताईंनो जरा हे सगळं काढून घेते. ही वेल बघितली भोपळ्याची? ती बघितली, ती जाऊ दे, ती माहिती पडतील. काय नाही फरक पडत आता. आता भोपळे बरोबर राहणार ते. किंवा त्याला डंक मारला तर ते पिवळा झालाय ना. नाही नाही, तर मागे फळ आहे ना. नाही ना, त्याला बघितला डंक मारला तर राहू दे. ते आता पक्षी हे आहे ग, तिथे आता पाखरं फिरतायत मधमाशांनी, म्हणून मी तिथे नाही थांबलो. आणि ही बघा, ही आपली गवारीची रोप आहे ना, त्याला पण बघा अशी म्हणजे कटिंग केली होती मागच्या वेळेस, तुम्हाला दाखवलं होतं. आणि त्याला फुलं बघा आलेली आहेत. आणि चांगलं झालं आहे गवारीची रोपं. ही 2-3च रोपं आहेत, जास्त नाही आहेत. हां, आणि इथे हा बघा, इथे भोपळा ना धरलेला आहे, पण म्हणून झाकून ठेवलेलं आहे. भोपळा जर का आपण असंच खुल्ला ठेवला ना तर काय कुठलं ते मधमाशी येते का काय, दुसरं कुठलं तरी हां कुठेतरी माशी येऊन ना ती डंख मारते आणि मग फळ आपल्याला गळून जातं. म्हणून मग आता हे धरायला म्हणजे आपल्याला समजतं हे फळ आता होणार आहे, म्हणून मग ते झाकून ठेवले कुणाच्या हवाने. आपल्या इथे तो प्रॉब्लेम आहे. हां ना. आणि आता इथे चिबूड बघा आहे, ते तुम्हाला मी दाखवते. चांगले चिबूडची वेल पण मस्त झाले आपल्या इथे. मागच्या वेळेस दाखवलं होतं ना. हे बघा, हे आता कसे तयार झाले ते काय. आणि इथे पण एक होता बघ ठेवला. बघ. हां बघा, इथे पण एक धरलाय आणि अजून धरत आहेत. तिकडे नाही मी चेक केलं, मी इकडे फक्त बघितलं होतं. इथे पण एक अशी त्यांनी वेल टाकली होती. आता हे रान साफ केलं ना का सगळं माहिती पडेल. कुणालनी ते घेतलं आहे रान साफ करायला, काम चालू झालं आहे. तर आता हे करायचं आहे. हां हवे इथे धरलं आहे, मी बघितला काल. हवे ह्या साईडला दाखवते, 1 मिनटं. हवे इथेच होता फळ. छोटा नाही नाही, दुसरा होता. हा तर खराब झालेला आहे. हवे ह्या साईडला, खालच्या साईडला हवं. हा बघा, इथे ह्या वेळेला पण धरला आहे छोटासा. तो तयार झाला पाहिजे, बसा नाही झाला पाहिजे. हा तयार होईल होईल हा होईल. दिसते ना तयार झाला. कुठे आहे? काय बघते पाहिजे, वेळी बघ, वेळी बघ. हे बघ, इथे मेन मुद्दा आहे. हा बघितला मी. काकडीची वेल आहे ही. गावठी काकडी. हा अरे अय्या, हे तर माहीतच नाही आपल्याला. ही बघ खरा खाली हे झाली. म्हणजे ही वेल कसली आहे, काकडीची आहे का कसली आहे? चिबूडची आहे? काकडीची पण असेल, चिबूडची पण असेल. काय चिबूडची पण फळ झालं धरत तिकडे. तीची एक चिबूडची आहे, एक काकडीची आहे वाटतं. हां, आता ही काढा मग, आता परत खराब होईल. नाही होणार खराब, ती तयार होईल. देशी आहे. वरती खाली खाली काहीतरी टाक ना, लांब होणार ही. चला हे रान हे इकडचं सगळं साफ. काकडीची वेळ ही बघ. हां, ही काकडीची वेळ आहे. हिला आता आहे ना वर करायला पाहिजे. आपण लक्ष नाही दिलं ना, साडीत ते गवतात असतात तसे. इथे टाकलेले कोणी पण त्या कुणी कंटेनरमध्ये कुणाला टाकलेलं ना, हां. ती वेळ आहे त्या. अच्छा. हां, तर बरीचशी भाजी की नाही गोळा करून झाली. पालेभाजी पण मी थोडीशी ना काढून घेतली. आणि आता ना काका आलेत घरी, दूध घेऊन येतात ना रोज सकाळचे. त्यांना जरा चहा वगैरे देते. कुणालच्या बाबा ना गप्पा मारतात त्यांच्याशी, आणि भाजी पण देते त्यांना थोडीशी. चला या घेऊन जावा. इथे परत पाणी पण टाकलं. हा 2 फूट ऊत घालतो. 2 फूट ना एवढा ना. हा मोठा आहे. 2 फूट रे एवढा मोठा एकदम पहिल्याच वर्षी. तो काय का सांगते ते काय ना त्या बघूया थांब. या ना बघा सांगतोय, या फक्त जॉईन करून लावचा. तो माहिती आहे. बाकी काय करू जरा. छत्री पण आवडती लावची. छत्री पण आहे. आधी ठेवतो. ते जरा तुम्ही संध्याकाळी या आणि बघा तुम्ही, आणि मग काय ते हे करून जॉईन करून मग तुम्ही घेऊन जावा पाहिजे तर. सगळा चांगला. आणि ही बघा, ही शेवटची चपाती. अरे पडली. ही जरा जाडी चपाती आहे. जेवण सगळं माझं झालेलं आहे. आज सर्व जेवण कुणालच्या बाबांच्या आवडीचं. इथे सर्व भाज्या केलेल्या आहेत. म्हणजे साधं सिंपल जेवण त्यांना आवडतं आणि त्या पद्धतीचं जेवण मी केलेलं आहे. हे सगळं फिनिश झालं आहे. चपात्या बाकी होत्या त्या मी केल्या. आता थोडंसं किचन पण आवरून घेतलं, म्हणजे भांडी करून घेतली. आणि सकाळी बघा भाजी काढली ना, ही बघा, ही दुधी काकड्या. ते सकाळी काका आले म्हणून मग आम्ही अर्धवट ठेवलं, अजून पण असेल. आणि ही थोडीशी भेंडी पण निघालीत. बघा आमच्या आज शिकारी बघा, अजिबात त्यांचा आवाज नाही आहे. हा शेरू बघा बाहेर बसलाय, कधीपासनं त्याचं लक्ष बाहेर आहे. आणि हा वाघ्या बघा इथे झोपलाय.
आज बाबा आले ना म्हणून दोघं पण शरीफ बनलेले आहेत, नाही मारामारी करत आहेत, काय नाही नाही तर रोज किती दंगा असायचा. आणि तो कुणालचा बघा अभ्यास चालू आहे. आणि तो बघा सगळा पसारा म्हणजे जे सामान सगळं आणलेलं आहे आणि ते सगळं लावायचं आहे आणि तुम्हाला दाखवायचं पण आहे ते. मी थोड्या वेळाने दाखवते. आता माझं जेवण करून झालं म्हणून जरा बसलो होतो गप्पा मारत. हा बघा कसा लोळतोय बघ. हां वाघ्या तर खूप आज शरीफ झालं ना वाघ्या. बाबाच्या बाजूला चिपकून आहे बघा सगळं झोपलंय बघ. चला वाढू जेवायला. शेरू ए शेरू ते मिक्स करायचं ते इथं. तर जेवण बघा ही आहे ह्याची चवळीच्या पानांची भाजी, मुगाची भाजी, ही आपली दुधीची भाजी, लोणचं आणि हे काकडी आणि मुळा कापलाय, चपाती डाळ भात. हे असं जेवण कुणालच्या बाबांच्या आवडीचं जेवण आहे हे. छान जेवण. मुंबईमध्ये असताना म्हणजे घरातल्या जेवणाला मिस करत होते ना. घरातलं जेवण नाही मग बाहेरचं ना मित्रमंडळीसोबत. घरातलं जेवण खूप कमी. एक दिवशी फक्त चपाती भाजी खाल्लेली घरी, नंतर बाहेरच हां मित्रांसोबत. आणि वाघ्या शेरू की नाही जेवून पण जरा. हा बघा हा वाघ्या इथे बसलाय. दोघांचे कान पण कसे उभे राहिलेत ते उभे. चला कुणाल चला जेवा. पक्षी फिरतात ना. कुणाल तर थोडंसं मोबाईलमध्ये काम बाकी चालू आहे म्हणून तो जरा मोबाईलमध्ये बिझी आहे. चला साईडला कर चला जेवा चला. पक्षी बाहेर येतात ना ते त्यांना पकडायला चिकाळ्यांना. ती दुधीची भाजी पहिला मला सांग कशी झाली ते. आपल्या बागेतली आहे ना. आवडली का? साधी सिंपल ही रेसिपी मी आणि त्याविषयी चॅनलवर टाकली आपल्या. छान नाही चांगलं नसेल तरी पण बोलायचं चांगले नाही म्हणून. अरे चांगली नाही कशाला. मान तर वर होऊ दे. चांगली नाही कशाला. छान आहे तर छान. बघा मान पण नाही वर होत बघा. आणि तुम्हाला मी आता सर्व गिफ्ट दाखवते. म्हणजे आपले जे सबस्क्रायबर आहेत ना, आपल्या ज्या ताई आहेत त्यांनी गिफ्ट पाठवलेत कुणालसाठी, कुणालच्या बाबांसाठी आणि माझ्यासाठी सुद्धा. तर सगळ्यात आधी आपल्या एक ताई आहेत गीता मेस्त्री, त्यांनी कुणालच्या बाबांसाठी राखी पाठवले. हे बघा हे म्हणजे आम्हाला खूप आवडलं असं बघून. त्याच्या पॅकिंग खोललं ना तर आणि दुसऱ्या पण वस्तू आहेत तर त्याच्यामध्ये हे राखीचं हे होतं. ते बघून खूप असा आनंद झाला आम्हाला. तर त्यांनी कुणालसाठी हे बघा हे टी शर्ट पाठवले त्या ताईंनी ब्ल्यू कलरमध्ये, कारण कुणाला ब्ल्यू कलर खूप आवडतो, त्याचा फेवरेट आहे. हे बघा कुणाला घालून बघितलेली घालून बघ साईज बघ बरोबर आहे का. बरोबर आहे. आणि हे सदरा हे बघा हे असं छानपैकी सदरा आहे. सदरा आणि का तेच सदरा कुर्ते तेच ना. आणि हे कुणालच्या बाबांसाठी त्यांनी शर्ट पीस आणि पॅन्ट पीस आहे हे पाठवलंय. आणि हा बघा हा ड्रेस पाठवला त्याने माझ्यासाठी. पिंक कलरमध्ये ड्रेस आहे हा. छान आहे मला म्हणजे आवडला मला. फिटिंग म्हणजे अजून घालून नाही घेतला पण कलर वगैरे खूप छान आहे. आवडलं आहे आम्हाला. सगळ्यात जास्त तर ही राखी आवडली. म्हणजे ही राखी पाहून आम्हाला असं खूप आनंद झाला. आणि आपल्या नाही अजून एक आहे एक मिनटं. ही बघा ही बॅग पण होती त्यांच्या त्याच्यामध्ये अशी छान आहे. रंग पण छान आहे आणि आवडली मला असं छान. हां फोल्डिंग बॅग. आणि आपल्या एक दुसऱ्या ताई आहेत भारती दलाल, ह्यांनी की नाही कुणालसाठी गिफ्ट पाठवलं आहे. तर हे बघा हे ह्याला कुणाला काय म्हणतात रे. हेडफोन आहे ते. आणि चार्जिंगचं असतं ना ते हेडफोन आहे. ब्लूटूथ हेडफोन हे पाठवलंय. आणि असे छोटे छोटे हे ब्रेसलेट आहेत जे आपण हातामध्ये बघा घालतो ना ते पाठवलेलं आहे. असे 3 आहेत. तर एक ब्रेसलेट कुणाच्या बाबाने हातात घातलेलं आहे आणि हे असे 2 आहेत. मग त्यांनी भरपूर असं सामान पाठवलेलं आहे. म्हणजे ग्रोसरीचं पण थोडंसं आहे. म्हणजे शेजवान चटणी म्हणजे कुणाला जे आवडतं ना पिझ्झासाठी वगैरे बघा लागतं ना चिली फ्लेक्स हे वगैरे त्याच्या भरपूर छोट्या छोट्या गोष्टी आहेत. पण ते मी सगळं जर का दाखवत बसले तर व्हिडिओ कसा खूप मोठा होईल म्हणून तुम्हाला मी ज्या मोठ्या मोठ्या वस्तू ते पटकन मी दाखवू शकते त्या तुम्हाला दाखवते. आणि हे बघा हे देवासाठी असतं ना थाळी ते छान आहे खूप मस्त आहे. हे एक पाठवलं त्यांनी. ही स्प्रेची बॉटल आपल्या झाडांसाठी गार्डनमध्ये बघा स्प्रे करायला ते तुटलं होतं ना म्हणून मग हे त्यांनी पाठवलेलं आहे. आणि हे बघा हे किचन त्यांनी पाठवले कुणाच्या बाबांसाठी. गाडीची चावी ठेवायला ते लावून पण झालेत. पेन पाठवलेत कुणालसाठी. आणि म्हणजे अजून छोट्या छोट्या बऱ्याच गोष्टी त्यांनी पाठवलेल्या आहेत. अजून पण कुणाच्या बरंचसं धान्य वगैरे घेऊन आलेत मुंबईवरनं येताना ते.
आणि खाऊ वगैरे असतं ना, बिस्किटचे पुडे वगैरे पण ह्या ताईने पाठवलेले आहेत. ते सगळं आता मी साईडला करून ठेवलेलं आहे. तर हे असे आपले गिफ्ट आहेत. पण हे आम्हाला जास्त आवडलं. कुठे गेलं ते? राख्या खूप आवडल्या आम्हाला. आणि हे ब्रेसलेट पण खूप छान आहेत. खूप मस्त वाटत आहे. दाखवायचं राहिलं ना. हे बघा, हे नेलपेंट आणि हे पण रिमूव्हर असतं ना नेलपेंटचं, ते पण पाठवलं ताईंनी. भारती ताई आहेत ना त्यांनी. आणि वाघ्या आणि शेरू यांच्यासाठी पेडिग्रीचं पॅकेट पाठवलं 1 किलोचं. ते कसं काल फोडलं आणि त्यांचा जो डबा आहे त्यात ते सगळं मी मिक्स करून ठेवलं. त्याच्यामुळे आता काही मला दाखवता नाही आलं. पण बऱ्याचशा गोष्टी त्यांनी अशा छोट्या छोट्या पाठवलेल्या आहेत. आणि अजून पण बऱ्याचशा आपल्या ताई आहेत ना, त्यांनी कुणालच्या बाबांना कॉल केले होते. तसं मी तुम्हाला बघा कालच्या व्हिडिओमध्ये म्हणाली. आणि त्यांनी सांगितलं होतं कुणालच्या बाबांना की प्रियाताईंना आम्हाला फोन करायला सांगा. पण काय झालं की नंबर ना त्यांच्या फोनमध्ये त्यांनी सेव्ह नाही केलेले आहेत. त्याच्यामुळे मी आता कसं नंबर ते त्यांच्या फोनमधून काढून घेते, म्हणजे कधी कॉल आला सगळं डिटेल काढून आणि मग माझा कॉल करायचा प्रयत्न चालू आहे. म्हणजे दुपारी एका ताईंना मी कॉल केला होता. मला वाटतं लोअर परळच्या होत्या त्या ताई, त्यांच्याशी बोलणं झालेलं आहे. आणि अजून 2-3 आहेत त्यांना फोन करायचे आहेत. तुम्ही जर का व्हिडिओ बघत असाल आणि जर का तुम्ही कॉल केला असाल ना, तर तुम्ही कुणालच्या बाबांना कॉल करा. कारण नंबर बघा तुमचे ना, म्हणजे मी शोधून तर काढलं तरी पण जर का नाही मिळालं तर मग तुमच्याशी बोलणं माझं राहून जाईल. तर चला मित्रमैत्रिणींनो, आजचा दिवस माझा की नाही भरपूर असा बिझी गेलेला आहे. म्हणजे आज भरपूर असं घरातलं काम होतं. हे सगळं सामानाच्या आवरावर, परत कपडे वगैरे भरपूर होते. कुणालच्या म्हणजे पण नव्हते धुवायच्या वगैरे, मुंबईवरून येताना ते घेऊन आलेले. त्याच्यामुळे पुरा दिवस असा कामामध्ये गेलेला आहे. तर आजचा व्हिडिओ मी आता इथेच संपवते. आवडला असेल तुम्हाला जरूर लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला. पुन्हा आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.